तेरे चरण कमल में रहने वालों में लिख ले मेरा नाम। तेरे चरण कमल में रहने वालों में लिख ले मेरा नाम। ये है सुख शांति। जय श्री माता जी। कोळी दुकाना खूप असं सजवत आम्ही आल्यानंतर त्यांना खूप उत्साह की आपल्याला जे मिळालं ते आपण सर्वांना सांगावं म्हणून मग एक दिवशी आम्ही चाळवण्यात आलो थळ चाळवण तिथे आणि मग त्या दिवशी ठरवलं की सर्वांना जागृती द्यायची. मग आम्ही सर्वांना त्या दिवशी जागृती दिली. युवाशक्ती होते, मोठे होते, सर्वांना बोलवलं आणि सांगितलं की असं असं सहयोग असतो बघा. मग नंतर ते म्हणाले की नाही आपण मग आमच्या आईच्या गावी गेलं पाहिजे आजोळ्यात आणि तिथे आजीच्याकडे सर्वांना सांगायचं की त्यांना खूप उत्साह होता. त्यांना वाटतं की आपल्याला जे माहिती आहे ते सर्वांना आपण दिलं पाहिजे, सांगितलं पाहिजे. म्हणून मग एक दिवशी आम्ही ठरवलं तर त्यांची ती बहीण भेटली, मामांची मुलगी. तिला म्हणाले की असं असं आलं जागृती द्यायची आहे. ती म्हणाली चालेल दादा, मग तुम्ही संडेला या, मग मी सगळ्यांना जमा करून ठेवते. तर म्हणाले ठीक आहे मी येईन लक्ष्मीला घेऊन संडेला. मग मला मुंबईला म्हणाले आपल्याला ना या संडेला जायचं कुठे साखर. आणि अलिबागला आलो आणि पावसाळ्याचे दिवस होते, पाऊस आणि वादळ खूप सुटलं होतं आणि मग रिक्षा केली आणि तरीवर गेलो. खाडीवर गेलो, त्यांचे मामा उभे होते तर घेऊन, कारण अलिबागला आणि साखरेच्या मध्ये तर लागते पलीकडे जायला. तर मामा म्हणायला लागले अरे खूप वारा आणि पाऊस आहे, कसं काय जाणार पलीकडे. मग एक छोटं घर होतं तिथे आम्ही थांबलो. एक 5 मिनिटं थांबल्यानंतर मग त्यांनी वरून देवतेला प्रार्थना केली कान पकडून की मला काय निसर्गाच्या मध्ये अडथळा नाही आणायचा, पण मी आईचं काम करायला चालले, म्हणून तुम्ही विनंती आहे तुम्हाला आम्ही येईपर्यंत थांबा. कोळी काकांची प्रार्थना ऐकून खरोखरच पाऊस थांबला. मग आम्हाला ना आश्चर्य वाटलं की बाबा पाऊस थांबला. मग मामा म्हणायला लागले ठीक आहे आता मी तुला घेऊन जाऊ शकतो पलीकडच्या बाजूला. पण मग म्हणाले नाही मामा आम्ही येईपर्यंत तुम्ही थांबलं पाहिजे. मामा म्हणाले ठीक आहे. मग आम्ही तिकडे गेलो आणि सांगितलं की त्या मुली पण वाट बघत होत्या, त्यांना वाटलं. आणि ते म्हणतात की असं कसं झालं, एवढा पाऊस असताना थांबला कसा पाऊस. तर आम्ही त्यांना काय बोललो नाही. त्यांना म्हणलं नाही आपला प्रोग्राम आहे जागृतीचा करायचा आहे, ती तयारीतच होते सगळं. मग त्याला जागृती वगैरे दिली. झाला थोडा वेळ, पण मग आम्हाला त्या लोकांनी स्वयंपाक केला तर जेवायचं आणि तो बोललो नाही आम्ही निघणार. आम्ही जास्त नाही थांबलो कारण आपण केवढं मोठं हे केलं निसर्गाला थांबवलं म्हणून. मग चहा घेतला आणि मग निघालो. आम्ही घरी पोचलो आणि मग पाऊस सुरू झाला. मग आम्ही माताजींच्या समोर गेलो आणि श्री माताजींचे आणि वरून देवतेचे आभार मानले. नमस्कार केला. 83 अलिबागला सुद्धा काम चालू होतं आमच्या घराचं, माताजींच्या घराचं. आणि मग पुणे प्रतिष्ठानचं पण काम चालू होतं त्यावेळेस. मग श्री माताजींनी मला बोलवून घेतलं. म्हणलं की आपल्याला पुण्याला जायचं आहे. मग आम्ही मुंबईहून श्री माताजी मला पुण्याला घेऊन गेल्या. पुन्हा अलिबाग असं जाऊन येऊन करायचं. आम्ही 2 जण सुद्धा जायचं पुण्याला. मग जून जुलै आणि मग तेव्हा माताजींनी सांगितलं की आपल्याला मदतीला माणसं पाहिजे. त्यांना सांगितलं कोळीला. मग ते म्हणाले हो ठीक आहे, आपली मुलं आता जूनमध्ये रिकामी होतात कारण त्यांचं माशाचं काम नसतं, मग त्यांना मी घेऊन येतो. सांगितलं युवाशक्तीला. म्हटलं आपल्याला जायला पाहिजे म्हणून. तर लगेच युवाशक्ती सगळे म्हणाले नाही नाही आपण जाऊया. मग पुढच्या म्हणाले नाही. मग आम्ही अलिबाग युवाशक्तीला पुण्याला घेऊन गेलो. श्री माताजी जे सांगतील काम, विडीचं काम
झाडं लावायचं काम, द्राक्षाचे मळ्यांचं काम, त्यावेळी भरपूर माताजींचं श्रमदान केलं, काम केलं. आम्ही होतो 1 महिना. नंतर परत श्री माताजी म्हणायला लागले, अरे आपल्याला प्लास्टरचं काम करायचं आहे. तर ते म्हणाले, हो माझा नेहमीमध्ये आहे मित्र फिरू कारभारी, त्यांना विचारते मी, आले तर त्याला घेऊन येते. मग ते हो म्हणाले. माताजींचं नाव सांगितलं बरोबर, ते पण सहयोगीच होते. मग आम्ही पुण्याला गेलो. श्री माताजींनी नंतर त्यांना बोलवलं फिरू कारभारांना आणि राजस्थानवरून मोल्ड आणले होते वेगळे डिझाईनचे आणि मग त्यांना ते दाखवले फिरू कारभारीला. आणि मग त्याने 2-3 वर्ष सर्व काम केलं प्रतिष्ठानचं. आणि त्याच्यात मोराचा पण एक मोल्ड होता, तर ते मोर पण बनवले त्याने. 2-3 वर्ष त्यांनी श्रमदान केलं तिकडे. मग त्याच्यामध्ये अलिबागची युवा शक्ती, पुण्याची युवा शक्ती मध्ये येऊन काम करून जायचे. रजा असली, सुट्टी असली जाऊन यायचे. आणि मग आम्ही पण तिथेच असायचो. श्री माताजीला माहिती होतं की लीनाला चित्रकलेची आवड आहे. मग आमच्या आवडला सांगून लीनाला बोलवून घेतलं आणि मग लीना आणि विजया आणि राजू या तिघांनी मिळून पिकॉकरून पेंट केला श्री माताजींचा. मग एकदा काय झालं, दिवाळीचा टाइम होता. दिवाळीला तिथे असताना माताजी म्हणाल्या, आज माहिती आज आपला सहजानंदचा उपवास आहे, वर्षातून एकदा असतो. तर तो काय, तर पहिली अंघोळ नरक चतुर्दशी. त्या दिवशी नरकासुराला पाताळात घातलं म्हणून तो आपला उपवास. नरकाचा दरवाजा उघडा असतो. मग दुपारी 12 वाजेपर्यंत आपण उपवास करायचा. म्हणून सर्व मुलांना सारसबागेत पाठवलं आणि मग सकाळीच पाठवलं. काही काळजी करायचं नाही. नंतर आता तुम्ही आंघोळ करून मग तुम्ही वगैरे जेवायचं. मग आम्हाला सर्वांना आंघोळ करायला सांगितली आणि मग छोटी पूजा करून घेतली सर्वांकडून. मग आम्ही प्रतिष्ठानावर असताना श्री माताजी नेहमीच स्वयंपाकाचं दाखवायच्या, स्वयंपाक पण करायच्या. आणि मग एकदा काय झालं, होता माताजी म्हणाल्या, अगं ही मच्छी याला आलं नाही लावायचं असतं. आलं कशाला, फक्त चिकनला आणि मटनलाच आलं लावायचं आणि मच्छीमध्ये लसूण टाकायचं जास्त, म्हणजे मच्छीचा वास सर्व निघून जाते. म्हणजे माताजींच्याकडे खूप काही शिकायला मिळालं. श्री माताजी अचानक किचनमध्ये यायच्या आणि म्हणायच्या, सर्वांना बोलवून घ्या, आज योग चांगला आहे, आमची पूजा करून घ्या. आम्ही विचारायचं, श्री माताजी पण पूजेचं आपल्याकडे काहीच तयारी नाही, सांगा ना. माताजी म्हणाल्या, काय नको, गार्डनमध्ये जा, थोडी फुलं आणा आणि प्रसाद बनवा, पण हा योग परत येणार नाही. मोठ्या पूजा तर व्हायच्याच, पण प्रतिष्ठानमध्ये राहिल्यामुळे आम्हाला छोट्या पूजांचा पण खूप आनंद मिळाला. तो काल माझ्यासाठी सुंदर होता, कारण की प्रतिष्ठानमधली ती 3-4 वर्ष मी कधीच विसरू शकत नाही. सुख शांति का धाम, निर्मल धाम, निर्मल धाम रे, निर्मल धाम, निर्मल धाम रे। तेरे चरण कमल में रहने वालों में लिख ले मेरा नाम, तेरे चरण कमल में रहने वालों में लिख ले मेरा